संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। ईडीला सामोरे सगळेच गेलेले आहेत आणि सगळेच जातील। फक्त काही लोक आज नितेश राणे त्यांचे वडील ईडीच्या नोटीस आल्यानंतर मात्र भाजपमध्ये गेले, हे मात्र हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे। आणि त्यामागली पानं खरं तर किरीट सोमय्या यांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप केले होते की ईडीच्या नोटीस आल्या आहेत आणि त्या नोटीस आल्यानंतर तुम्ही काय केलं हे तुम्हाला माहिती आहे। त्यामुळे तुमचा तो अधिकार नाही की कर नाही किंवा तुम्ही धमकीला भिवू नका, तुम्ही सामोरे जा, हा तुमचा आता नैतिक अधिकार तुम्हाला राहिला नाही। नैतिकता असली तर तुम्ही हा अधिकार, नैतिकता तुमच्यामध्ये राहिली नाही म्हणून तुम्ही असे आरोप करताय। खरं तर जयंत पाटीलांना कोणी ईडीची नोटीस दिली आहे? या नितेश राणे ज्या भाजपमध्ये आहेत त्या भाजपच्या सरकारच्या अधिवेशनाखालीच नोटीस दिलेली आहे। आणि या नोटीसी आज नाही तर गेले ज्यावेळी आता आपण बघितलं असेल की मधली राजकीय परिस्थिती बदलत होती, ज्या लोकांना धमकी देत आहेत, मग अनेक लोक आहेत की मग यशवंत जाधव असतील, आनंदराव वडसूळ असतील, अशा अनेक लोकांना, भावना गवळी असतील, या अशा लोकांना ईडीच्या नोटिसा दिल्या आहेत आणि त्यांनी पक्ष सोडला आणि ते भाजपमध्ये गेलेत किंवा त्यांनी भाजपवर युती केली। परंतु संजय राऊत असतील, जयंत पाटील असतील, अशी अनेक मंडळी आहेत की ज्या नोटिसींना सुद्धा ते भीक करत नाहीत। आणि खरं तर त्यांच्या विरोधात, त्यांच्या बाजूने आज कार्यकर्ते आणि लोक त्यांच्या बाजूने आहेत। आणि म्हणूनच आज कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे की जर चुकीच्या पद्धतीने कोणाला नोटीस येत असतील, कोणाला दबाव असेल तर कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे। आणि ते अनेक वर्ष ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहेत, अनेक वर्ष ते मंत्री आहेत, त्यांचं सामाजिक आणि सहकार क्षेत्रामध्ये काम आहे। आणि त्यामुळे अशा निष्कलंक माणसाला जर कोण हे करत असेल, नोटीस पाठवत असतील, राजकीय दबाव त्यांच्या आणण्याचा प्रयत्न असेल तर निश्चितपणे त्याची प्रतिक्रिया येणारच। आणि ती प्रतिक्रिया जे निष्कलंक काम करतात, जे समाजपर्यंत काम करतात, त्यांची भावना नितेश राणेंना समजणार नाही आणि ती भावनेच्या आधारेच आज लोक त्यांच्या बाजूने या ठिकाणी आवाज उठवत आहेत। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।